नमस्कार. कलरफुल लाईफ विथ SD आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत 5 ते 5 ठिपक्यांची खूप सुंदर अशी रथसप्तमी विशेष रथामध्ये बसलेले सूर्यनारायणाची रांगोळी. याप्रमाणे आपल्याला 5 ते 5 उभे आणि आडवे ठिपके टाकून घ्यायचे आहेत. रांगोळी खूप सुंदर आहे. आवडली का नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कीप वॉचिंग. नेहमी खुश राहा, आनंदी राहा. थँक्यू.